नमस्कार, मी रीना ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। मुंबई गोवा महामार्गावर आज दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास निवळी घाटात गॅस टँकर पलटी झाल्याने वाहतूक थांबवण्यात आली आहे। सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही। सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पर्यटन विकास झाल्यास राज्याच्या तिजोरीत भर पडेल आणि विशेष म्हणजे येथील बेरोजगारांच्या हाताला काम मिळेल। त्यामुळे जिल्ह्यात बारमाही पर्यटन यशस्वी कसे होईल त्या दृष्टीने प्रयत्न होणे गरजेचे आहे, असे मत भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार राजन तेली यांनी आज आंबोली येथे आयोजित करण्यात आलेल्या वर्षा पर्यटन महोत्सवाच्या उद्घाटनाप्रसंगी व्यक्त केले। मालवण तालुक्यातील चिंदर ग्रामपंचायतीच्या वतीने गावातील 10वी 12वी उत्तीर्ण तसेच स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव सांगता कार्यक्रमांतर्गत गावातील जिल्हा परिषद शाळांमध्ये घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांमध्ये यशस्वी विद्यार्थी तसेच विविध स्पर्धांमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा शैक्षणिक साहित्य व प्रशस्तीपत्र देऊन गुणगौरव करण्यात आला। पुण्यात वाहनांची संख्या मोठी आहे, त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या उद्भवते। ही समस्या कायमची सोडवण्यासाठी पुण्यात हवेतून चालणाऱ्या बसेस आणण्याचा विचार सुरू आहे। स्काय वॉक बसमध्ये एका वेळी 250 प्रवासी प्रवास करू शकतात। अशा प्रकारच्या बस आल्यानंतर पुण्याची वाहतूक कोंडीतून कायमची सुटका होईल, असा विश्वास केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलाय। आंबोली येथील वर्षा पर्यटन महोत्सवाचे उद्घाटन शालेय मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत आज करण्यात आले। पुढील 4 दिवसांमध्ये या महोत्सवात विविध राज्यांसह विदेशातील पर्यटकही भेट देणार आहेत। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।